हॅलो फ्रेंड्स, तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत सातारी स्पेशल एक चटणी. या चटणीचे नाव आहे माद्या. माद्या या चटणीसाठी आपण येथे जिन्नस घेणार आहोत ते म्हणजे पुढीलप्रमाणे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये तेल घातलेले आहे आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. जिरे घालून झाल्यानंतर त्यामध्ये हिंग पावडर घालायची आहे. आता चिरलेला कांदा घालून तो चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये अंबारी कांदा लसूण मसाला घालायचा आहे. येथे मी 1 चमचा अंबारी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखटसुद्धा घालायचे आहे. नंतर हे सर्व एकत्र करून त्यामध्ये पुन्हा एकदा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि मीठ घालून त्याला चांगले चवीनुसार मीठ घालून त्याला चांगले एकत्र करायचे आहे. नंतर त्यामध्ये पाणी घालून त्याला चांगले शिजू द्यायचे आहे. या मसाल्याला चांगले शिजू दिल्यानंतर हा मसाला येथे चांगला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असा हा माद्या खायला फार छान लागतो आणि चविष्टसुद्धा लागतो. याची चव फार छान लागते. तुम्ही एकदा करूनच बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू ऑल. बाय बाय.